हाय साडी बिडी आहे. लागल काय? लागल येईल आता खाली येईल. गेली. काही झालं इकडं पण लागतील आता. असेल काय तिथंच? चार पाच झाल्या का? झाल्या. 4-5 झालं पण 10 मिनिटं जरी झाला पाहिजे. पटकन तर मित्रांनो बघू शकता आपल्याला पहिल्याच कास्टला एक ताम कॅच झाले मस्त या रेड हेडला. अख्खी बघ कुठे आहे फक्त आता. अख्खी बघ.